नमस्कार. मी प्रणव पाटील तुमचं पी-एन-टी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये स्वागत करतो. अ, गेल्या भागात आपण बघितलं शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर्स म्हणजे काय? शेअर्स घेण्याचे फायदे काय? किंवा शेअर मार्केट चालतं कसं? आता ह्या भागात आपण बघणार म्हणजे काही अजून 2-3 मुद्दे बघणार आहोत. त्यातला पहिला मुद्दे म्हणजे की शेअर मार्केटमध्ये किती लोकं पैसे कमवतात? जर तुम्ही डिटेल रिसर्च बघितला ह्याच्यावर तर लेस दॅन 2% चांगले पैसे शेअर मार्केटमध्ये कमवतात. पण 98% लोकं करतात काय? म्हणजे एवढं जर हे होत असलं तर चांगले पैसे कमवतात. आता ह्याच्यावर मी स्वतः पण रिसर्च केला होता, की 2% लोकं म्हणजे जर तुम्ही रफली बघितलं तर इंडियामध्ये रफली आपल्याकडे 3.5 करोड शेअर्स अकाउंट म्हणजे डीमॅट्स अकाउंट आहे. एका माणसाचे 5 पण असतात कधी-कधी. पण ॲक्चुअल स्टॅटिस्टिक्स बघितले तर रफली 3.5 सीआर डीमॅट अकाउंट आहे. जर 2% बघितलं तर त्याचं 7 लाख लोकं होतात. 7 लाख फक्त लोकं चांगले पैसे कमवतात आणि बाकीचे करतात काय आणि असं का होतं ते आता आपण डिस्कस करणार आहोत. तर जर तुम्ही बघितलं तर मी ज्यावेळी रिसर्च केला ह्याच्यावर 2% लोकांमध्ये कोण येतं? मग ज्या लोकांनी चांगले एक 10 ते 12 वर्षात पाठीमागच्या चांगले पैसे कमवले असतील ती लोकं. मग असे लोकांना मी भेटलो भरपूर लोकं आहेत आणि अशा लोकांना भेटल्यानंतर एक जाणवलं, की ह्या लोकांना म्हणजे फंडामेंटल नॉलेज किंवा त्या शेअर्सचं नॉलेज किंवा टेक्निकल नॉलेज असं भरपूर कमी आहे. पण एक ती गोष्ट करतात, ते चांगले व्हायब्रेशन्स हे करतात. त्या लोकांबरोबर तुम्ही भेटला तर तुम्हाला एक समजेल, की ते लोकं फक्त चांगला विचार करतात. हां, जे पण असेल ज्यावेळी त्यांना घ्यायचं असेल किंवा कुठल्या माणसावर त्यांना विश्वास ठेवायचा असेल, इनिशियली ते चेक करतात सगळं आणि त्याच्यानंतर एकच थॉट प्रोसेस असते, की मी या कंपनीत चांगले पैसे म्हणजे ही कंपनी चांगली, हा माणूस चांगला आहे आणि माझे पैसे सेफ आहेत. म्हणजे एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तुम्हाला भेटतील अशा लोकांना भेटल्यावर. तुम्ही स्वतः ट्राय करा. कधी-कधी तुम्हाला असे लोकं भेटतात, की ज्यावेळी त्या लोकांना भेटल्यानंतर एक तुम्हाला एनर्जी मिळते, एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मिळतात. मग त्या लोकांकडं असं जरुरी नाही, की तुम्हाला सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला टेक्निकल नॉलेजच पाहिजे किंवा फंडामेंटल नॉलेजच पाहिजे. जर तुम्ही चांगले व्हायब्रेशन्स इट इज व्हेरी इम्पोर्टंट म्हणजे हा मुद्दा. जर तुम्ही कंपनीचे शेअर घेतात, त्या कंपनीला तुम्ही चांगले व्हायब्रेशन्स दिले, की ओके माझी इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये एकदम सेफ आहे. हे लोकं एकदम चांगले आहेत आणि मी एकदम म्हणजे ह्या कंपनीचं मी एकदम बिनधास्त आहे या कंपनीचं. असे पण भरपूर लोकं आहेत. अशा लो हे जर मी म्हटलं तुम्हाला 2% का हे 2% लोकं पैसे चांगले कमवतात बिकॉज ऑफ दिस म्हणजे व्हायब्रेशन. बाकीचे 98 मध्ये काय होतं, की समजा मी आता एक शेअर घेतला, XYZ शेअर आहे, त्याची व्हॅल्यू आहे ₹500 आणि तो ₹700 ला झाला आणि मी विकून टाकला. त्यानंतर तोच शेअर ₹1400 झाल्यानंतर आपण अरे, भरपूर व्हॅल्युएशन आहे, ब्लफ आहे, मार्केट क्रॅश होईल, हे पण क्रॅश होईल, हा शेअर ही कंपनी आहे, असं. म्हणजे एक निगेटिव्ह व्हायब्रेशन्स तुम्ही सोडत असता. तर इन रिटर्न तुम्हाला तेच मिळतं. म्हणजे जसं कराल तसं तुम्हाला भरावं लागतं. ज्या व्हायब्रेशन्स तुम्ही म्हणजे देता तसंच तुम्हाला इन रिटर्न तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला रिटर्न मिळतं. इट इज फॅक्ट म्हणजे भरपूर तुम्हाला जर तुम्ही ट्राय केलं, तर तुम्हाला समजेल किंवा इव्हन तुम्ही जर रिसर्च करून बघितला, तरी पण तुम्हाला समजेल, की का 2% पेक्षा लोकं कमी पैसे कमवतात. मी पण शॉक झालो होतो एकदा. इव्हन 2016 मध्ये एक रिसर्च पण मी वाचला होता. एक जैन फंड मॅनेजर होता. तो तर माणूस कुठल्याही लिकरमध्ये, कंपनीमध्ये किंवा स्टॉक सिगारेट कंपन्यांमध्ये कधीच पैसे इन्व्हेस्ट करत नव्हता. आणि मी पण त्यावेळी म्हणलं, "अरे बॉस पैशाशी मतलब आपल्याला पाहिजे." पण स्लोली अँड सडनली तुम्हाला म्हणजे मला पण जाणवलं, की ओके इट वर्क्स एक चांगल्या लेव्हलला. म्हणजे जर जी कंपनी तुम्ही पैसे टाकले, तर ती कंपनीमुळे म्हणजे कुणावर हॅमर होत असेल किंवा ते सॅटिस्फाय एंड युजरला त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत असतील, तर ते व्हायब्रेशन्स पण तुम्हाला बिअर करावे लागतात. तर हा झाला मुद्दा, की का 2% लोकं हे करतात. मग ज्यावेळी आपण शेअर घेतो, त्यावेळी फक्त चांगला विचार करायचा, की ओके मी डिसाईड करायच्या आधी तुम्ही चेक करू शकता फंडामेंटली आणि टेक्निकली कसं आहे. एकदा घेतल्यानंतर ओके ही कंपनी एकदम चांगली आहे. ह्या कंपनीत माझे पैसे सेफ आहेत. एक 2-3 व्हायब्रेशन रोज किंवा ज्या-ज्यावेळी तुम्हाला मार्केट बघायला मिळेल, त्या म्हणजे न्यूज ऐकायला मिळेल, त्यावेळी एक सिम्पली हे करायचे व्हायब्रेशन. ट्राय करा तुम्ही. का 98% लोकं लूज होतात तुम्हाला अनुभव होईल, की लूज मी म्हणत नाही, की काय कुठं प्रॉब्लेम होतो. तर पुढचा आपण पॉइंट बघणार आहोत. या संदर्भात जर तुम्हाला काही क्वेरीज वगैरे किंवा काही जरी वाटलं, तर तुम्ही मला कधीही WhatsApp करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. आपण डिटेलमध्ये डिस्कस करू. टाईम कन्स्ट्रेंट आहे त्यामुळं जास्त बोलू शकत नाही आपण याच्यावर.
आता दुसरा पॉईंट आपण बघणार आहोत, शेअर मार्केटमध्ये काम करण्याचे 5 सिंपल नियम कुठले असतात. जर समजा तुम्हाला शेअर जर बाय केले, तर कुठले रूल तुम्हाला फॉलो करायला पाहिजेत, असं बेसिक रूल सिंपल. एक पहिला म्हणजे इन्व्हेस्ट, म्हणजे गुंतवणूक. कुठलीही चांगली कंपनी तुम्ही सिलेक्ट केली, तुमचे पॅरामीटर्स प्रमाणे तुम्ही बघा, किंवा कंपनीचा सेल चांगला आहे, 3 ते 4 वर्ष चांगलं काम केलं आहे, ह्या कंपनीचं प्रमोटर किंवा फाउंडर एक जेन्युइन माणूस आहे. एकदा हे डिसाईड केल्यानंतर तुम्ही इन्व्हेस्ट करा. मग शेअर मार्केट वरती असेल नाही तर खाली असेल, तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्ही ब्लाइंडली इन्व्हेस्ट करा. पहिला मुद्दा इन्व्हेस्ट करणं. मोस्टली काय होतं, मार्केट वरती असतं. लोकं म्हणतात खाली येईल, खाली येईल. तर आणि त्याची वाट बघतात. खाली आल्यानंतर मग भीती वाटते, की आत्ता करावं का नको, मग कधी वरती जाईल. असं ह्यामुळं कुठल्याही लेव्हलला असलं, कॅश मार्केटमध्ये ज्यावेळी इन्व्हेस्टमेंट करता, त्यावेळी तुम्हाला काही वरी करायची नसते. जरी हायरला असलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही घेऊन ठेवू शकता चांगले शेअर्स. पहिला नियम म्हणजे इन्व्हेस्ट, गुंतवणूक करा. दुसरा नियम म्हणजे पेशन्स, संयम. आता शेअर घेतल्यानंतर, आता समजा तुम्ही प्लॉट घेतला, जागा, एखादी जागा घेतली किंवा एखादा फ्लॅट घेतला किंवा सोनं घेतलं, तर रोज तुम्ही प्राईस चेक करता का, की आज बाबा 52,000 सोनं आहे, उद्या 52,250 झालं, परवा 53,000 झालं का? प्लॉटची आज मी 25,100 प्लॉट घेतला होता, 25,100 प्लॉट घेतला होता, आज त्याची 25,250 रेट झाला, असं तुम्ही चेक करता का रेग्युलरली? मग तसंच चांगल्या कंपनीचे शेअर घेतल्यानंतर रोज बघायची गरज नाही आहे. त्याला घेऊन लॉंग टर्मसाठी तुमच्या अकाउंटला ठेवून द्यायचं. ज्या पण वेळी न्यूज मीडियामध्ये तुम्हाला बातमी येईल, त्यावेळी एक फक्त थॉट प्रोसेस टाकायची, ओके, या कंपनीत मी जे पैसे टाकले ते ॲब्सोल्युटली माझे सेफ आहेत, चांगली लोक आहेत, ट्रान्सपरंट लोक आहेत त्या कंपनीत. ट्राय करून बघा तुम्ही. हा दुसरा पॉईंट, म्हणजे दुसरा नियम. पहिला होता गुंतवणूक, दुसरा आहे संयम, तिसरा आहे टॉपअप. म्हणजे काय, जर समजा तुम्ही 500 रुपयाला शेअर घेतला, आता त्याचा 1000 रुपयाला झाला, तर किती लोक अजून खरेदी करतील? ओके, मी लॉंग टर्मसाठी भरपूर, एकदम कमी, 1-2% फक्त. पण त्याच्या बाकीचे लोक सगळे विकून लगेच दुसऱ्या कंपनीत तिकडं तिकडं टाकणार. कारण ते सारखं वॉच करत बघत बसणार, की आता ओके, आता मार्केट खाली येईल वगैरे, असं काही करत नाही. प्युअरली जर तुमचा खाली रेट असेल तर तुम्ही टॉपअप करू शकता. तुमचं फोकस शुड बी. कधी कधी काय होतं, शेअर प्राईस खाली पण असतो. आता रिसेंट एक्झाम्पल म्हणजे टाटा मोटर्स 600 रुपयाचा 60 रुपयावर गेला आणि 60 रुपयावरनं 520 रुपयापर्यंत केला. मग पेशन्स पाहिजे. चांगल्या कंपनीत पैसे गुंतवले, मी असं म्हणत नाही की टाटा मोटर्समध्ये पैसे गुंतवू नका. माझा मुद्दा असा आहे की कधी कधी प्रत्येक क्वार्टरमध्ये कंपनींना पण पॉसिबल नसतं की सेम प्रॉफिट तुम्ही द्या किंवा सेम परफॉर्मन्स ठेवा, खाली वर होत राहतं. मग त्यामुळं तुम्ही इन्व्हेस्टर आहे म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. जर ते कंपनीची लोकं चांगली असतील आणि कंपनी चांगली असेल, तर तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. पेपरमध्ये काय येतंय, मीडियामध्ये काय येतंय, अजिबात नाही. तर चौथा मुद्दा, तुम्ही जे पेपरमध्ये वाचता, अव्हॉइड निगेटिव्ह सेंटिमेंट्स. अव्हॉइड सेंटिमेंट्स म्हणजे जे पण न्यूज चॅनलमध्ये तुम्ही बघता, पेपरमध्ये बघता, मोस्टली तुम्हाला बघितलं असेल, आता रिसेंटली झालं होतं इन्फ्लेशन डेटा, इन्फ्लेशन वाढतंय किंवा इंटरेस्ट रेट वाढतोय, त्यामुळं शेअर मार्केट खाली येऊ शकतं, वर येऊ शकतं, असे न्यूज चालतच राहतात. मी माझं एक्झाम्पल देतो तुम्हाला. जेव्हा मी कंपनी स्टार्ट केली होती, त्यावेळी सेन्सेक्स होता 15 ते 17,000च्या रेंजमध्ये चालायचा आणि त्यावेळी पण असा 12,000वरनं 17,000 गेला होता आणि त्यावेळी भरपूर सेंटिमेंट्स होते की मार्केट क्रॅश होईल, मार्केट क्रॅश होईल. पण जर तुम्ही बघितलं या 9 ते 10 वर्षात 15,000वरनं 60,000वर सेन्सेक्स कसा गेला, हे मला स्वतःला पण समजलं नाही. त्यामुळे मी जेन्युइनली तुम्हाला सजेशन देतो की स्टे इन्व्हेस्टेड. तुम्ही इन्व्हेस्ट करून म्हणजे करा. भले तुमचे एक कंपनीत तुम्हाला वाटलं की चांगले पैसे मिळाले दुसऱ्या कंपनीत, पण मुद्दा असा आहे की स्टे इन्व्हेस्टेड. तुम्ही गुंतवणूक करूनच ठेवा त्याच्यात. हा झाला चौथा मुद्दा. म्हणजे पहिला आपण बघितला गुंतवणूक, दुसरा संयम, दॅट इज पेशन्स, तिसरा टॉपअप पोर्टफोलिओ, म्हणजे ॲड करत राहावा. ज्या वेळी तुमच्याकडे पैसे असतील, मग मार्केट खाली असेल किंवा वरती असेल, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. चांगल्या शेअरमध्ये कधीही पैसे टाकू शकता. चौथा म्हणजे निगेटिव्ह म्हणजे न्यूज चॅनल किंवा मीडिया इकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आणि पाचवा म्हणजे सेंड अ गुड व्हायब्रेशन, म्हणजे तुम्ही चांगले व्हायब्रेशन्स त्या कंपनीला पाठवा. आता ज्या कंपनीत पण तुमचे शेअर असतील, त्या कंपनीला फक्त चांगले व्हायब्रेशन्स पाठवायचे. ओके, ह्या कंपनीत माझ्याकडे माझे शेअर आहेत आणि ही कंपनी ॲब्सोल्युटली चांगली आहे. ते ट्रान्सपरंट लोक आहेत, विश्वासू लोक आहेत आणि माझे पैसे या कंपनीत ॲब्सोल्युटली सेफ आहेत. म्हणजे त्या विचार करताना फक्त त्या कंपनीबद्दल चांगला विचार करा. ट्रस्ट मी, ह्याचा सगळा फायदा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला दिसून येईल. ट्राय करा. तुम्ही कुठली कंपनी बघा म्हणजे कसं काय होतंय ते. सर, हे आपण आज 2 मुद्दे या व्हिडिओमध्ये बघितले.
पहिला होता की का फक्त 2% लोकं पैसे कमवतात. चांगले पैसे कमवतात शेअर मार्केटमध्ये. मेजरली त्यांच्याकडे फक्त पेशन्स आणि चांगले व्हायब्रेशन सेंड करतात. ते मेन कारण आहे आणि दुसरं आपण बघितलं की 5 शेअर मार्केटचे सोपे नियम कुठले ते. होप तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ. अ, जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब पण करू शकता. आणि बाकीचे 2-3 मुद्दे राहिलेले आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद तुम्ही टाईम दिल्याबद्दल. थँक यू सो मच. थँक यू.